बुलढाणामध्ये अवकाळी पावसाचा चांगलाच तडाखा बसलाय। लोणार तालुक्यात वादळी वाऱ्यासह पाऊस झालाय आणि या वादळामुळे महाविद्यालयाचं छत उडालंय। विजेचे खांब कोसळलेत। अनेक भागामध्ये सध्या बत्ती गुल आहे। इकडचा वीज पुरवठा खंडित झालेला आहे। वादळामुळे महाविद्यालयाचं छतही उडालेले। बुलढाण्यामधून पावसासंदर्भातली महत्त्वाची बातमी। अवकाळी पावसाचा मोठा तडाखा बुलढाण्याला बसलेला आहे। तर लोणार तालुक्यामध्ये वादळी वाऱ्यासह पाऊस झालाय आणि वादळामुळे इथल्या महाविद्यालयाचं छतही उडाल्याचं कळतंय। या ठिकाणी पावसामुळे विजेचे खांब कोसळलेले आहेत, त्यामुळे अनेक भागामध्ये वीज पुरवठा सध्या खंडित झालेला आहे। अवकाळी पावसाचा तडाखा राज्यामध्ये अनेक जिल्ह्यांना बसतोय। बुलढाण्यामधून सुद्धा अवकाळी पावसाची बातमी पुढे येते आणि या दृश्यांमध्ये दिसतंय वादळी वाऱ्यामुळे कसं मोठं नुकसान झालेलं आहे। तर लोणारला अवकाळीचा तडाखा बसलाय। वादळी वाऱ्यामुळे इकडे महाविद्यालयातलं साहित्य उघड्यावर आलेलं आहे, छत उडालेलं आहे।